आहेत गोकुळ दूध, गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. नमस्कार, मी प्राजक्ता, तीचा जागर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांच्या एका घोषणेमुळे शिवसेनेत दुफळी, शिवसेना जिल्हा प्रमुखांचा भाजपाला विरोध, पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, मी प्राजक्ता. मुख्यमंत्र्यांच्या एका घोषणेमुळे शिवसेनेत दुफळी, शिवसेना जिल्हा प्रमुखांचा भाजपाला विरोध. पुन्हा सत्तेवर आल्यानंतर उल्हासनगरमध्ये मेट्रो प्रकल्प आणला जाईल आणि मेट्रो स्थानकाला सिंधुनगर असे नाव देऊ अशी घोषणा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उल्हासनगर मतदारसंघातील सिंधी मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न केला. मात्र भाजपाची ही घोषणा शिवसेनेत दुफळी माजवण्यास कारणीभूत ठरली आहे, कारण कल्याणमधील शिवसैनिकांचा याला विरोध होत असून उल्हासनगर मधून मात्र समर्थन केले जात आहे. त्यामुळे ऐन प्रचारात शिवसेनेची डोकेदुखी वाढली आहे. सिंधुनगरासंबंधी भाजपाने भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा युतीचे काम थांबू असा इशारा शिवसेनेचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिला. याचवेळी उल्हासनगर शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी मात्र आम्ही कुमार आयलानी यांचेच काम करणार असा पवित्रा घेतला आहे. या दोन वेगवेगळ्या भूमिकांमुळे शिवसेनेत पुन्हा एकदा सावळा गोंधळ निर्माण झाला आहे. उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार कुमार आयलानी यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उल्हासनगरात प्रचारसभा घेत त्यात उल्हासनगरच्या नामकरणाला हात घातला. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेने असे नामकरण करण्यास विरोध केला आहे. यासाठी शिवसेनेने अनेक आंदोलनेही केली आहेत. असे असताना मुख्यमंत्र्यांनी थेट पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत ही घोषणा केल्यामुळे शिवसेना खासदार आमदारांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. समाज माध्यमांवर प्रथम मनसे आणि नंतर शिवसेनेचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उघडपणे मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध करत होते. त्यात रविवारी एका खासगी मुलाखतीत बोलताना शिवसेनेचे कल्याणचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी भाजपाचे उमेदवार कुमार आयलानी स्पष्टीकरण देत नाहीत तोपर्यंत भाजपाचे काम थांबवणार असे सांगितले. त्यामुळे भाजपाच्या गोटात अस्वस्थता होती, त्यामुळे शिवसेना भाजपामध्ये तणावाचे चित्र होते. त्यामुळे भाजपाचा प्रचार करणार की नाही असा प्रश्न उपस्थित होता. याबाबत लांडगे यांना संपर्क केला असता त्यांनी सिंधुनगरचा विषय काढताच फोन बंद केला. त्यानंतर उल्हासनगर शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांना विचारले असता मेट्रो स्थानकाला सिंधुनगर असे नाव देण्यास खूप वेळ आहे, शहरात मेट्रोची अनेक स्थानके तयार होतील आणि त्याचवेळी त्याबाबतचा निर्णय घेऊ, शिवसेनेच्या विरोधाचा हक्क अबाधित आहे, यावर आता बोलता येणार नाही. मात्र सध्या कुमार आयलानींचा प्रचार महत्वाचा असून शिवसेना कुमार आयलानींनी यांचा प्रचार करणार असे त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन असे चौधरी यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे सिंधुनगरच्या मुद्द्यावर शिवसेनेत दोन गट पडले असून संभ्रमाचे वातावरण असल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. ब्युरो रिपोर्ट.